एजेस फेंडल लाईफ इन्शुरन्स सादर करत आहे फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट. मी द्वारकानाथ सलगिरी. मॅच विनर हा जो शब्द आहे ना, हा शब्द बऱ्याच वेळेला गोलंदाजाबद्दल वापरला जातो, कारण गोलंदाज मॅच जिंकून देतो. बहुतेक सगळ्या मॅचेस ह्या गोलंदाज जिंकून देतात, याचं कारण त्यांना 20 विकेट्स घ्यायचे असतात. पण प्रत्येक गोलंदाजाला मॅच विनर म्हणता येत नाही. काही खरंच महान मॅच विनर्स असतात. उदाहरणार्थ वासिम अक्रम, हेडली, आणखीन काही नावं त्यात घेता येतील. पण त्यात अग्र हक्काने मी आणखीन एक नाव टाकेन. ते नाव असेल भागवत चंद्रशेखर. काही गोलंदाज असतात जे टर्निंग ट्रॅकवर तुम्हाला जिंकून देतात. काही वेगवान गोलंदाज असे असतात की जे बाउन्सी ट्रॅकवर जिंकून देतात, आणि काही स्विंग बॉलर असतात ते तुम्हाला सीमिंग ट्रॅकवर जिंकून देतात. पण ज्या मंडळींची मी नावं घेतली ना, ही मंडळी कुठल्याही ट्रॅकवर तुम्हाला मॅच जिंकून देऊ शकत होती. म्हणूनच ते खऱ्या अर्थाने मॅच विनर होते, आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने भागवत चंद्रशेखर हा मॅच विनर. 1971 साली भारतीय क्रिकेटने कूच बदलली, इतिहास बदलला. त्याचं सगळ्यात मोठं जर श्रेय कुणाला जात असेल ना, तर ते भागवत चंद्रशेखरला जातं. ओव्हलला त्या दिवशी टणटणीत खेळपट्टी होती. म्हणजे पुढे चंद्रशेखर माझा मित्र झाल्यानंतर मी चंद्रशेखरला विचारलं सुद्धा की कुठेतरी डोक्यात तुझ्या असं घोळत होतं का की आज तू एक अफलातून सुंदर स्पेल टाकणार आहेस? तो म्हणाला, असं काहीही माझ्या मनात नव्हतं. खरं तर ते नियतीच्या मनात असावं, त्याच्या मनात नव्हतं. तो म्हणाला, फक्त मी विश्वनाथला फिल्डिंगला जाताना एवढंच म्हणालो की वेगळा काहीतरी मला प्रयत्न करायचा आहे. खरं तर काही फार वेगळा प्रयत्न त्यांनी काही केला नाही. तो नेहमी करतो तसाच केला. पण तो त्याचा दिवस होता आणि चंद्रशेखर अनप्लेएबल झाला. 101 धावांमध्ये त्यांनी इंग्लंडचा खुर्दा उडवला आणि भारतीय संघ ती कसोटी जिंकू शकला. त्यांनी 6 बळी घेतले, आणि इंग्लंडच्या विस्डेनचं असं म्हणणं आहे की दॅट वॉज द बेस्ट बॉलिंग ॲनालिसिस फॉर इंडिया इन अ मिलेनियम. म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगलं पृथक्करण असेल, पण मोस्ट इम्पॅक्टफुल की ज्याने इतिहास बदलला, असं ते पृथक्करण होतं एका टणटणीत खेळपट्टीवर, ज्या खेळपट्टीला काहीही झालेलं नव्हतं. म्हणून भागवत चंद्रशेखर हा मॅच विनर. खरं तर भागवत चंद्रशेखर हे एक वेगळंच कॅरेक्टर आहे. त्याला लहानपणी म्हणजे वयाच्या 6व्या वर्षी त्याला पोलिओ झाला. पोलिओ झाला म्हणून त्याच्या एका हाताची म्हणजे उजव्या हाताची त्याची वाढच झाली नाही. त्या वयात त्याला हात असा अख्खा फिरवता सुद्धा यायचा नाही. त्याला क्रिकेट खेळायची प्रचंड आवड होती, गल्लीत खेळायचा, पण त्याला हात फिरवता यायचा नाही. हळूहळू त्या हातामध्ये ताकद आली. 10व्या वर्षानंतर त्याला लक्षात आलं की आपल्या हातात ताकद आली आहे. आणि त्याला आणखीन 2 गोष्टी कळल्या की त्याचं मनगट कसंही फिरतं, आणि जी ताकद आलेली आहे त्यामुळे त्याचा हात वरून खाली जोरात येतो, आणि त्यामुळे तो हात जोरात टाकायचा, आणि त्याची गोलंदाजी भेदक बनायला लागली, वेगवान बनायला लागली. तो पहिल्यांदा वेगवान गोलंदाज झाला. बंगलोरच्या त्या गल्ल्यांमधून त्यांनी लोकांच्या दांड्या उडवायला सुरुवात केली, आणि ज्या वेळेला तो लेदर बॉलनी खेळला, मग ते शाळेसाठी असो नाही तर आणखीन कुठे, त्या वेळेला तो असे दूर स्टंप उडवायचा. शाळेसाठी त्यांनी कधी कधी किपिंग सुद्धा केलं. म्हणजे आपण म्हणतो की एखादा हँडिकॅप आयुष्यात आला, त्या हँडिकॅपचा फायदा कसा उठवायचा ह्याचं चंद्रशेखर हे एक मूर्तिमंत उदाहरण होतं. रिची बेनो हा त्याचा आवडता खेळाडू होता, त्यामुळे त्यांनी शेवटी असं ठरवलं की आपण लेग स्पिनर व्हायचं. अँड दॅट वॉज प्रॉबेबली द वायझेस्ट डिसिजन ही एव्हर टूक. 1963 साली त्याने ही डिसिजन घेतली, आणि त्यानंतर पुढची पावलं पटापट पडली. क्लब क्रिकेट, रणजी ट्रॉफी, आणि तो टेस्टमध्ये कधी आला त्याला कळलंच नाही. 64 साली तो पहिली टेस्ट खेळून गेला इंग्लंड बरोबर, आणि त्यांनी 4 विकेट्स काढल्या. मी त्याला एकदा विचारलं होतं की तू क्षेत्ररक्षण कसं लावायचा? तो म्हणाला की त्या अख्ख्या कालखंडात मी इतक्या वेगात पुढे सरकलो की मी फिल्डिंग लावणं वगैरे कधी विचारच केला नाही. मी ती सगळी जबाबदारी हे कॅप्टनवर सोपवायचो. टायगर पतौडी कॅप्टन असताना फिल्डिंग त्याने लावली, आणि त्याला माहिती होतं की मला नेमकं काय पाहिजे. मग स्लिप असायची, लेग स्लिप असायची, फॉरवर्ड शॉर्ट लेग असायचा, आणि स्क्वेअर लेगच्या
बाजूला सुद्धा क्षेत्ररक्षक ठेवला जायचा, तो गोलंदाजी टाकायचा. अजित वाडेकर कॅप्टन झाल्यानंतर सुद्धा त्यांनी ती सगळी जबाबदारी ही अजित वाडेकरवरच सोपवली. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर. फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बॅट्समन. सबने बोला लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड़. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की चंद्रशेखरनी बॉलिंग करताना फारसं प्लॅनिंग केल्याचे लक्षात नाही. म्हणजे राजू भारतन या लेखकाने फार सुंदर वाक्य म्हटलं होतं. तो असं म्हणाला की बेदी थिंग्स बिफोर ही स्पिन्स, चंद्रा स्पिन्स बिफोर ही थिंग्स. आणि ही गोष्ट खरी आहे. चंद्रशेखर यायचा आणि चेंडू टाकायचा, आणि तो चेंडू आत येणार आहे, बाहेर जाणार आहे, सरळ येणार आहे, हे कुणालाच कळायचं नाही. एक तर तो अत्यंत वेगात चेंडू टाकायचा, आणि त्याचा चेंडू ऑफ द विकेट इतक्या वेगात यायचा की व्हिव रिचर्ड सारखा फलंदाज, की जो जगातल्या वेगवान गोलंदाजांविरुद्ध खेळलेला आहे, ज्यांनी जेफ थॉम्सन समोर धावा केलेल्या आहेत, तो असं म्हणायचा, चंद्राज फास्ट वन इज फास्टर दॅन थॉमस. इतका वेग त्याचा ऑफ द विकेट होता. चंद्रशेखरचा गुगली कुणालाही कळायचा नाही. त्याला मिस्ट्री बॉलर म्हणतो ना, तसा चंद्रशेखर हा मिस्ट्री बॉलर होता. 1967 साली त्यांनी ब्रेबॉर्न स्टेडियमवर सोबर्सच्या वेस्ट इंडिज विरुद्ध जवळपास 12 विकेट्स घेतल्या, आणि त्यावेळेला सोबर्सने कबूल केलं, आणि आमच्याच एका कार्यक्रमात कबूल केलं की चंद्रा काय टाकतो हे आम्हाला कळत नव्हतं. नॉन स्ट्रायकर एंडला मी उभा होतो, आणि मी साधारण त्याचा हात बघून बॉल आत येणार आहे का बाहेर जाणार आहे हे स्ट्रायकर फलंदाजाला सांगायचं. आणि हे हॉलला त्यांनी कसं सांगितलं आणि हॉल कसं रुबाबात खेळला याचं एक उत्कृष्ट वर्णन त्यांनी त्या कार्यक्रमात केलेलं होतं. चंद्रशेखरनी ज्या विकेट्स घेतलेल्या आहेत ना, त्यासुद्धा अशा भूताटकी वाटावी अशा आहेत. पीटर बर्ज म्हणून एक ऑस्ट्रेलियाचा बॅट्समन होता, त्याची त्यांनी ऑफवेल उडवली, आणि ती कशी उडली हे त्याला कळलंच नाही. त्याची आणखीन एक ग्रेट विकेट म्हणजे केन बॅरिंग्टनची 1967 सालच्या इंग्लंडच्या दौऱ्यावर. इंग्लंडच्या त्या दौऱ्यावर त्यांनी धमाल केली, आणि 97वर केन बॅरिंग्टन होता. अत्यंत सेट, अत्यंत चिवट, त्यांनी त्याचा क्लीन बोल्ड काढला. बॅरिंग्टनलाही कळलं नाही की आपण बोल्ड कसे झालो. क्रॉफर्ड व्हाईट नावाचा एक इंग्लंडचा लेखक होता, त्यांनी दुसऱ्या दिवशी असं लिहिलं होतं की ओनली अर्थक्वेक कुड हॅव मूव्ड हिम फ्रॉम प्लेस, म्हणजे अर्थक्वेक कुड हॅव मूव्ड बॅरिंग्टन फ्रॉम प्लेस. पण भूकंप झाला नाही, पण चंद्राच्या चेंडूने भूकंप घडवला. आणि चंद्रशेखरचं स्वतःचं असं म्हणणं आहे की त्यांनी आयुष्यात गोलंदाजी टाकलेला सगळ्यात बाद करण्यासाठी कठीण असा फलंदाज जर कोण असेल तर तो केन बॅरिंग्टन होता. 1968च्या दौऱ्यावर चंद्रशेखर ऑस्ट्रेलियाला गेला, दुर्दैवाने इंजर्ड झाला आणि भारतात परतला. त्याची जागा ML जयसिंहाने घेतली. त्यानंतर त्याला भारतीय संघात संधी मिळाली नाही, कारण 68 आणि 69च्या ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडच्या मालिकेमध्ये प्रसन्ना, बेदी आणि व्यंकटराघवनने गोलंदाजी टाकली. त्यामुळे 1971च्या वेस्ट इंडियन दौऱ्यावर सुद्धा तो गेला नाही. भयंकर दुःख त्याला झालं होतं. आणि मग 1971च्या इंग्लंड दौऱ्यावर त्याची निवड झाली, आणि त्याची निवड झाल्यानंतर त्याचं वर्णन त्यावेळी चेअरमन ऑफ द सिलेक्शन कमिटी असणाऱ्या विजय मर्चंटने असं केलं, इट वॉज अ कॅल्क्युलेटेड रिस्क. ह्या कॅल्क्युलेटेड रिस्क शब्दाचा त्याला भयंकर राग आहे. आजही त्याला ते म्हटलं
की त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. कसले आले कॅल्क्युलेटेड रिस्क. कारण तो होताच मॅच विनर. तो गेला, त्याने लॉर्ड्सवर अप्रतिम बॉलिंग टाकली आणि ओव्हलला आपल्याला मॅच जिंकून दिली. आणि त्यानंतर म्हणजे 72-73 साली जी सिरीज होती ना, त्या सिरीजमध्ये त्यांनी 35 विकेट्स काढल्या. 1-2 नव्हे, 35 विकेट हा देशासाठी केलेला मोठा विक्रम होता. म्हणजे असं चंद्रशेखरबद्दल म्हटलं जायचं की तो फारसा ॲक्युरेट नव्हता. कधीतरी लॉंग ऑफ्स टाकायचा, कधीतरी फुल टॉस द्यायचा आणि एकदा तो फॉर्मात आला म्हणजे बॉलिंग विथ इज टेल अप, एक विकेट मिळाली की तो सुसाट सुटायचा आणि 4-5 विकेट घेऊन जायचा. पण त्या मालिकेमध्ये टोनी ग्रेग सारखा बॅट्समन म्हणतो की आम्ही त्याच्या फुल टॉसची वाट बघत होतो, त्याच्या शॉर्ट वनची वाट बघत होतो, पण आमच्या वाटेला काही ते आले नाही. 35 विकेट घेऊन त्यांनी ती सिरीज जिंकून दिली. आणि त्यानंतर मग तो ऑस्ट्रेलियाला गेला, न्यूझीलंडमध्ये गेला आणि त्यांनी विकेट्स काढल्या आणि भारताला मॅचेस जिंकून दिल्या. खऱ्या अर्थाने तो मॅच विनर होता. त्याची करिअर त्यातल्या त्यात संपवली ती पाकिस्तानमध्ये झाहीर अब्बासने 1978 साली. अर्थात त्यानंतरही तो इंग्लंडला गेला, पण ते पूर्वीचं यश चंद्रशेखरला मिळालं नाही. पण शेवटपर्यंत चंद्रशेखर वॉज अ फोर्स टू रेकन विथ. कधीही मॅच जिंकून देईल असा तो गोलंदाज वाटायचा. त्याच्या गोलंदाजीचं आणखीन एक महत्त्वाचं असं जे लक्षण होतं की तो वेग, ते गुगली, हे तर सगळं आहेच. पण एकदा फॉर्म लागला, एकदा तो लयीत आला की तो समोरचा संघ उद्ध्वस्त करायचा, मग त्या संघात कितीही मोठा बॅट्समन असो. चंद्रशेखर खेळत असताना त्याच्या अख्ख्या कारकिर्दीत भारतीय संघ 14 वेळा कसोटी सामने जिंकला. किती? 14 कसोटी सामने जिंकला. आणि त्यात चंद्रशेखरचा परफॉर्मन्स काय होता? त्याने 98 बळी घेतले आणि सरासरी होती फक्त 19. मी त्याला सर्वोत्कृष्ट मॅच विनर भारताचा का म्हणतो हे तुमच्या लक्षात येईल. माणूस म्हणून सुद्धा चंद्रशेखर हा अतिशय चांगला माणूस होता. त्याचं मुकेश ह्या गायकावर प्रचंड प्रेम होतं आणि मुकेशची गाणी तो कायम गुणगुणत असायचा. सुनील गावस्करने एकदा त्याचा खूप सुंदर किस्सा सांगितला होता. कुठली तरी मॅच होती, मला वाटतं वेस्ट झोन साऊथ झोन, आणि चंद्रशेखर बॉलिंग टाकत होता. सुनीलला त्याचा पहिला बॉल कळलाच नाही. सुनील बीट झाला आणि बीट झालेल्या सुनीलला तो त्या चेंडूच्या विचारात असताना चंद्रशेखरने विचारलं, सुना क्या? सुनील म्हणाला, क्या सुना? मुकेश का गाणं सुरू आहे. आणि त्यावेळेला ट्रान्झिस्टरवरून त्या ब्रेबॉर्न स्टेडियमवर मुकेशचं गाणं ऐकायला येत होतं. म्हणजे तो क्रिकेट खेळत होता, पण त्याच्या ओठावर आणि डोक्यात मुकेश होता. एकदा दिलीप वेंगसरकरशी या विषयावर बोलताना दिलीप मला असं म्हणाला की चंद्रशेखर जर आजच्या काळात खेळत असताना तर त्याच्या 800 विकेट्स नक्की झाल्या असत्या. आणि का म्हणतोय मी असं? तो म्हणतो की आता न्यूट्रल अंपायर्स आहेत आणि DRS आहे. DRS सिस्टीममुळे तुम्हाला ज्या विकेटबद्दल कॉन्फिडन्स आहे त्या विकेट्स तुम्हाला मिळू शकतात. खूप बदल झाला आहे. त्यामुळे गोलंदाजांचा खूप फायदा झालेला आहे. त्या काळामध्ये न्यूट्रल अंपायर्स नव्हते आणि मग तुम्ही ऑस्ट्रेलियात जा, न्यूझीलंडमध्ये जा, आणखीन कुठेही जा, अंपायरिंग स्टँडर्ड हे वाईटच असायचं. ते त्यांच्या टीमला फेवर करणारच असायचं. चंद्रशेखर एकदा न्यूझीलंडमध्ये दौऱ्यावर गेला होता आणि कितीही अपील केलं तरी त्याला LBW मिळत नव्हते. त्याला 1-2दा कॉट बिहाइंड मिळालं नाही. तो भयंकर चिडला आणि त्याने एका फलंदाजाला बोल्ड काढला आणि अपील केलं. तर अंपायरने त्याला सांगितलं, ही इज बोल्ड. तो म्हणाला, येस ही इज बोल्ड, बट इज ही आउट? चंद्रशेखरचा सेन्स ऑफ ह्युमर सुद्धा असा होता. एकदा चंद्रशेखरने ऑस्ट्रेलियात बॉल टाकला, फलंदाज प्लम LBW होता, अंपायरने दिला नाही. काही वेळाने पुन्हा तेच घडलं आणि तो अपील करत होता म्हणून ऑस्ट्रेलियन क्राऊड होता ना, तो चंद्राच्या नावाने बू करत होता. आणि एक टिपिकल जे आपले प्लेयर्स असतात त्यांना असं राग व्यक्त करताना ते असा एक व्ही दाखवतात. चंद्रशेखरने तो व्ही दाखवला खिजवण्यासाठी. सुशील दोशी हा आपला कॉमेंटेटर त्यावेळेला होता.
त्याला कळलं नाही की चंद्रशेखर काय दाखवत आहे. सुशील जोशी म्हणाला, 2 बार ऐसा हुआ कि चंद्रशेखर ने अपील किया और उसको आउट नहीं दिया. चंद्रशेखर ये बता रहे. माझी आणि चंद्रशेखरची मैत्री ही गेल्या एक 10-12 वर्षाची. खूप गप्पा मारल्यात मी. पण हा माणूस स्वतःबद्दल कधीच फारसं बोलत नाही. तो इतरांचंच कौतुक करतो. आम्ही मुकेश सैगल ह्याच्याबरोबर मनमुराद गप्पा मारायचो. म्हणजे राजू भारतननी एकदा एक किस्सा लिहिला आहे की 1971 साली ज्या वेळेला भारतीय संघ तिथून जिंकून आला आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की द चीफ आर्किटेक्ट वॉज भागवत चंद्रशेखर, मोटरकेड वगैरे अशी सगळी सुरू होणार होती, तेव्हा चंद्रशेखर त्याला भेटणारी माणसं, त्याचं करणारं कौतुक, त्याच्याशी शेखाण करणारे मंडळी, त्यासाठी धडपडणारी मंडळी त्याचा ऑटोग्राफ घ्यायला, ह्या सगळ्यांना विसरून तो राजू भारतनला शोधत होता. का शोधत होता? तर राजू भारतन त्याला सैगलची एक कॅसेट देणार होता, ज्या कॅसेटमध्ये रेअर गाणी होती. चंद्रशेखरचं जितकं प्रेम क्रिकेटवर होतं ना, तितकंच प्रेम म्युझिकवर होतं. आणि अगदी अलीकडे म्हणजे कोविडच्या पूर्वी आमचं ठरलं होतं की एक मुकेशचा कार्यक्रम मी करणार आणि तो केवळ चंद्रशेखरसाठी करणार. डेट ठरली, जागा ठरली, कार्यक्रम ठरला. कोविडचा त्रास सुरू झाला आणि कार्यक्रम रद्द करायला लागला. आणि त्यानंतर चंद्रशेखर स्वतःच आजारी पडला. ते माझं स्वप्न आजही अधुरं आहे. लवकरात लवकर मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. चंद्रशेखर असा हा एक महान मॅच विनर होता. वाटलं असेल आता तुम्हाला. इतर खेळाडूंचे असेच किस्से ऐकण्यासाठी तुम्ही हा कार्यक्रम पाहत राहा. फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट, ज्याची स्पॉन्सरशिप एजेस फेडरल लाईफ इन्शुरन्स दिली आहे. असे वेगवेगळे किस्से असणार आहेत. तुम्ही पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. आणि हो, ज्यांना मराठी येत नसेल त्यांनासुद्धा सांगा, कारण आता इंग्लिश सबटायटल्स असणार आहेत.